कसा तरी पेर करून घालणार. अरे ऐकी सगळ्यांका नाही घाली तुम्ही, सगळे नाही एवढं. दर जरासा मीठ घाल. हे मीठ टाक. तू खाता चमचो चमचो बर. तो पण डोंगळो मेलो, मीठ खाऊन मेलो तो. नमस्कार मंडळी, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर कसे आज सगळे मजेत ना? असेच मजेत राहा. आज सकाळी जरा लवकर उठलं आहे कारण आज आमच्या दत्त मंदिरात आज हरिनाम सप्ताह. मागच्या वेळी बघितला नशाल बघितलास तर मागे जाऊन व्हिडिओ बघा तर तुमका भेटात. तर आज हरिनाम सप्ताह मंदिरात. तर आज आपण काम काय बघणार नाही तुम्ही, आज तुम्ही सप्ताह बघणार आहात आमचं, म्हणजे दिंडी आहे. तर चला, आणि आता आपण लावडोरा लावू. सकाळी जंकावायत लावूया. चला मोब दिवसानी. हरी पाडी ती बघा काय हली हली ही बघा अशी मधीच पळतात. ही बघा पळाली. आता ही ऐकणारी ढोरं नाही आहेत. आता भात कापून झाला त्यामुळे बराचसा झालेला, त्यामुळे ही आता अशीच पकडे तकडे नाचत राहणार आहोत. वर्षा तकडे उभ्या होता आणि ढोरा मधनच पळाली. हले हला अडे हा नाही येतली आता ती, आता येणार नाही ती. चल हळदी चला जाता काय तो. चला. आणि आज सकाळी सकाळीच मस्तपैकी धुक्या पडला कारण मी लवकर जास्त उठत नाही, त्यामुळे मला माहीत नसतं ना. त्यामुळे आज धुक्या पण मस्त पडला. आज वाईज जरा पुणग्याची खबर घेऊया काय करता. कारण 4 दिवस भात कापूक नव्हता, आमचा मरण काढलाय. त्यामुळे आता बघूया खय आता गडप झाला. तुला फसवलं ढोरांनी. ती आधीच गाय वरती गेली त्यामुळे राहिलं. आता जावा घरी, मी येतोय तोपर्यंत खालना फेरीमध्ये. कशाला येते लगेच घरी जाते. चला बघूया पुण्य काय करतात. हा काय रे काय चाललं काय आज सप्तो हा. मग काय यादी काढलंस की नाही? मग शाळेत जाऊचा तुमची शाळा. हां ता काय देव पुजता की हुशार आहे. मग ता हाऊस काय गेली वरती काय हां या सप्त्याक खाऊ दे तुला. चल सप्त्याक सकाळीच चल, तुझं नाच दाखव जरा सप्त्याक सकाळीच. काय रे तू काय सप्त्याक काय काय केलं? बस तरी बस. अय बस तरी सांगतोय अकडे बस.
हे ब ऐकण्याच्या पलीकडच दिसत नाही तुझं हे मुसके दिसत नाही. आता तळूच्या पाण्यात टाकायचे, 1 चमचो तेल टाकायचा, अर्ध डोक पाणी टाकायचं. कसं रे? मग हुशार तो शेवटी झील कोणाचं. काय रे चाय करीत होतो सकाळी, चाय करीत होतो ह्यो सकाळी सकाळी. भारी अस रे, चहा करंज्या तळण्याचं काम भारी करत. आता तर करंजी काढीत एक आणि वेगळी आहे मेजवानी. बिस्किटा बिस्किट वर काढल्यान तो माका दाखवू काहीतरी वेगळा खाय तो. जिलबी खायता जिलबी. बघ बिस्किट भारी आहेस रे. भाकरीवर बिस्किट, भाकरीवर बिस्किट. हा गुलाबजाम भिजत घातलास की काय? तुला झाकणी नाही तशी कागद ठेवलास. ह्या तर का उपयोगाचाच नाही. एक आज बघित असतो काय खयची गाडी घेऊक मिळता, काय गाडी घेऊक मिळता ते विचारात तो. कसा पुष्पा सकाळी सकाळीच काय तुझा असा तोंड? सप्त्याक जायचा सकाळी सकाळी ताना चाही पिता सकाळी सकाळी. काय गो कसा काय झंप्यासारखे तू कशा गोळ बोलतो? बाईने हो बघा ह्यो अभ्यास करीत नाही, ह्यो उंडगो उंडगत राहता. मग अभ्यास करतो तू? खरं सांग किती करतो? किती करतो तुका माहिती किती करतोस तू? पुष्पा विचार पुष्पा किती करता गो? तुका पुढचा बोलता यो होय म्हणून सांग. तो पुष्पाक जाम पुढचा बोलता. तब पुष्पा आता एक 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 या करून खाता. तब काय चालला आता? तुकडी नको आणता म्हैसूरची मिठाई कशा गो आता सकाळी सकाळी दिली. होतो तुकडा उलट सुलटा पाडल्या काय? मला ऐकायला लागतं मग खाल्लंय मी. चला अशा प्रकारे आम्ही चाललो. सप्त्या घेऊ आमच्या. चल मग नको तर ह्या काय तुका देणार नाही. या सप्त्यात काय तुका घेऊन देणार नाही. याच्या नादात लागा नको. मी तरी काहीतरी देईन घेऊन होय ना. मग म्हणून लाडी गोडी लावतोस सकाळी सकाळी, नाही तर येत नाही तू इकडे. या मस्तपैकी सकाळी सकाळी चिबूड ते तुमच्या चिबूड खायला ये. बिये नंदन का देवा कसे ते पहिले भिंतीवर थापायचे आणि शोधून खायचे. काय करायचे? भिंतीवर थापून खायचे. माहित आहे चिबूड काढ खाऊसाठी आवरो बसलो बघा. ते काका एक नेऊन दे आणि आजी एक नेऊन दे. जा रापे. तो अमेरिकेत गेलो ना काका तुझो. साखर घाल काय ती घालून तरी डिशच आणणार होतं. डिश के का ही साखरपुडा खायला. साखरपुडो कोणाचो नाही हा. साखर घाल कसा तरी पेर करून घालणार. अरे ऐकी सगळ्यांका नाही घाली त्यांनी. सगळे नाही एवढं सगळ्यांना आलूची धर. मग ते तुम्ही खायचे आम्ही जास्त नाही खाणार. नाही तर साखर घातलं. जरासा मीठ घाल. हे मीठ टाक. मीठ काय नको खातो.
तू खाता चमचो चमचो बर तो पण डोंगळो मेलो मीठ खाऊन मेलो तो तर बघ. चला मित्रांनो चिबूड खाऊया मस्तपैकी सकाळी सकाळीच. होय ना रे चल. मावशी आलाय कधी काय करते नक्की हो तू. मी एक घेते मस्तपैकी. हा माका बाप झालो. पुरा करा अरे माका भरपूर झालो. मी माप खालोय. कसं साहेब सप्ताह आहे आज आमचा. तुमका सांगा किलो. अरे सप्ताह सांगा किलो. आज आपलं सप्ताह तेव्हा सप्ताह घेऊचा. तुम्ही कुणकेश्वरचे गाडी आहात म्हणून तुमका होय ना रे. म्हणून तुमका सांगा किलोय बाबा आज सप्ताह तेव्हा सप्ताह घ्यावा. चल उघडं असतं काय बॉडी बिल्डर दिसतं. मी तुका सांगलं की बॉडी घालायची. चला आता आम्ही चाललो पुरीचा मार्गस्थ होतो. चिबूड खाऊन सकाळी सकाळी झालेला आहे. चल डोरा माझी बघूची होत. तुमका का सप्त्याक जाऊचा. चला तर मित्रांनो सकाळी सकाळी चिबूड खाऊन झालेलो. आज बऱ्याच दिवसांनी इल्लंय पुणग्याकडे. पुणग्याची खबर बात घेऊ किल्लय. तर हे बघा चिबूड असे फुकट गेले. तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी इल्लय आज पुणग्याकडे. त्यामुळे सकाळी सकाळी चिबूड खालाव. आणि आता सप्त्याक जाऊचा दत्त मंदिरच्या देवळात. दत्ताच्या देवळात सप्त्याक जाऊचा. तर चला तुम्ही पण यावं आमच्या सप्त्याक. पण तुमका व्हिडिओ येईताकच आमच्याकडे वेळ होतो असं वाटतं. त्यामुळे बघूया. तर चला ढोरावे लावलेली आहेत आग्रात. आणि ह्यो घाट चढाचो म्हणजे त्यांका मॉप दिवसांनी सोडलेली आहेत. 2-4 दिवसांनी भात कापीत असल्या कारणान